लोकसभेतल्या अपयशानंतर धास्तावलेल्या भाजपा शिवसेना महायुतीच्या कार्यकर्त्यांना सावरण्याचे प्रयत्न विविध माध्यमातून सुरू झालेले होते तसं असताना काही सोकॉल्ड इन्फ्लुएन्सर्सनी दुसऱ्या बाजूला याच कार्यकर्त्यांना घाबरवण्याचं काम केलं अनेकांच्या कंटेंटमध्ये लोकसभा निहाय मतदारसंघांमधल्या आकडेवारीच्या आधारावर महायुतीचा एकशे एकोणसाठ जागांवर पराभवच होणार हे ठासून सांगितलं जात होतं मित्रो हा पराभव किंवा अपयश हे पचवून उभं राहायचंय हे एवढंच ध्यानात ठेवून भारतीय जनता पक्षाचं कॅटर तयारीला लागलं ला। आपण विधानसभेच्या निवडणुकांमध्ये पाहिलं की प्रचाराच्या धामधूमीत आणि त्याच्याही आधी लोकसभेतल्या पराभवाची कारणं शोधून त्यावर काम सुरू झालं होतं महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रीय निवडणुकांमधला संविधान बदलाचा जो मुद्दा तो आता मागे पडला होता मोदींना चारशे जागा का हव्यात तर त्यांना संविधान बदलायचं आहे हे नरेटिव्ह जसं लोकसभेला चाललं तसं ते आता चालणार नव्हतं पण धार्मिक ध्रुवीकरणाचा जो प्रभाव मतदानावर पडला होता लोकसभेच्या वेळी ज्यामुळे मुसलमानांची मतं एक गठ्ठा महाविकास आघाडीच्या उमेदवारांना दिली गेली आणि मुस्लिम बहुल भागात त्याचा फटका महायुतीला बसला संविधान धर्म आणि जातपात ज्यामध्ये मराठा समाजाला अडकवलं गेलं होतं हे सगळे फॅक्टर्स महायुतीच्या पराभवाला कारणीभूत ठरल्याचं आपण पाहिलं हे ते नरेटिव्ह तेव्हा ब्रेक करणं किंवा त्यांना काउंटर करणं या हाताबाहेर गेलं होतं पण आता त्या सगळ्या कमतरता ते सगळे शॉर्टफॉल हिरून त्यावर काम सुरू झालं होतं सगळीकडे चर्चा आहे तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघ संपूर्ण ताकदीनं महाराष्ट्र वाचवण्यासाठी उतरला होता संघाच्या विविध आयामांमधून जनजागृती सुरू झाली होती महत्त्वाचं होतं इस्लामिक शक्तींच्या एकत्रीकरणानं जो फटका हिंदू हिताला बसतो आहे तशी जाणीव हिंदूंना करवून देणं हा संघाच्या प्रचाराचा अग्रक्रम होता भारताच्या लोकसंख्येतला ऐंशी टक्के भाग असणारा हिंदू समाज हा वीस बावीस टक्केवाल्यांच्या डॉमिनन्सखाली येणं आणि देशविघातक शक्तींचा त्यात विजय होणं हे टाळलं पाहिजे या हेतूनं झोपलेल्या आणि झोपेचं सोंग घेतलेल्या हिंदूंना जाग करण्यासाठी संघाने एक योजना आखली होती अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं तळागाळात हे काम सुरू झालं होतं भारतीय जनता पक्षाचे काही आमदार लोकप्रतिनिधी हे संघाच्या शाखेत हापचड्डीत वावरलेले नमस्ते सदा वत्सले गायलेले असे असल्यामुळं ते या कुजबुज मोहिमेत आघाडीवर होते आमदार झाला काय आणि देशाचा पंतप्रधान झाला काय त्याच्यातला संघ स्वयंसेवक हा चोवीस तास तसाच दक्ष असतो नेहमी जागा असतो मुंबईतल्या अंधेरी पश्चिमेचे आमदार अमित साटम यांची एक व्हिडिओ क्लिप माझ्या पाहण्यात आली त्यात त्यांनी काही मुद्दे मांडले आहेत ते खर तर भाजपनं लोकसभेच्या पराभवानंतर उघडपणे मांडून त्यावर चिंतन घडवायला हवं होतं मोदींच्या नेतृत्वात देश प्रगती करतोय राज्यातलं महायुती सरकार राज्याला प्रगतीपथावर नेत आहे असं एकंदर वातावरण असताना जर या राज्यातला देशातला नागरिक सुरक्षित नसेल हिंदू सुर खास करून हिंदू जर आहे तर त्या विकासाला काय अर्थ होतो तुमच्या दारात येऊन उद्या मानेवर सुरा ठेवतील अशी स्थिती निर्माण झालेली आहे तेव्हा हिंदूंना जागेवा हा जो थॉट प्रोसेस आहे ना तो विधानसभेसाठीचा खरा अजेंडा होता आणि हा मुंबईतल्या कॉस्मोपॉलिटन भागात सगळ्यात आधी कुणी राबवला असेल तर तो माणूस आमदार अमित साटम होता अर्थात अमित साटम यांनाही संघाची पार्श्वभूमी आहेच त्यामुळे त्यांच्या वैचारिक बैठकीला नेमकं कोणतं अधिष्ठान आहे हे वेगळं सांगायला नकोच आहे आज राज्यात जो काही चमत्कार घडल्यागत महायुतीचा विजय झळाळतोय त्यामागे गडबड घोटाळा ईव्हीएम एम किंवा दुसरं तिसरं काही नाही आहे सज्जाद नोमानींसारखा एक मौलवी सोरोसी यंत्रणेचा एजंट बनून या राज्यात धार्मिक वितंडवाद वाढवू पाहत असेल आणि वोट जिहाद घडवू पाहत असेल तर त्याला उत्तर भगवा लहरनं दिलं जावं याची जाणीव जागी करण्यासाठी जो हिंदू अंडरकरंट जागा केला गेला त्याचा हे श्रेय आहे हा विजय जो आहे तो अनेक अंडरकरंटच्या माध्यमातून अंतप्रवाहामुळे झालेला विजय आहे पण हा हिंदू अंडरकरंट समजून घेण्यासाठी तुम्हाला वीडियो जिस विश्वास के साथ में अपना कीमती वोट देकर हमको चुन के दिया भारतीय जनता पार्टी को चुन के दिया नरेंद्र मोदी जी के ऊपर जो विश्वास दिखाया देवेंद्र जी के ऊपर जो विश्वास दिखाया उस विश्वास के ऊपर खड़े उतरने का काम पिछले दस साल में हमने करने की कोशिश की एक प्रमाणिक प्रयत्न किया है अभी आचार संहिता कल या परसों लग जाएगी चुनाव लग जाएगा लेकिन मैं आपको एक और एक विषय के बारे में ज्ञात कराना चाहता हूं कि ये सारे काम तो हो गए रस्ते बन गए गार्डन बन गए शौचालय बन गए जमीने बच गई समाज कल्याण केंद्र बन गए बहुत जगह पर मंदिरों का जीर्णोद्वार भी हो गया ये सारे काम तो हो गए लेकिन क्या ये काम रियल इश्यू है आज का रियल इश्यू क्या ये है मैं मानता हूं कि आज का जो रियल इश्यू है वो इससे बहुत बढ़कर है आज का रियल इश्यू इससे बहुत बढ़कर है ये मैं आपको कहना चाहता हूं और वो रियल इश्यू क्या है वो रियल इश्यू हमारी सुरक्षा का इश्यू है अगर हम सुरक्षित नहीं रहेंगे तो विकास और उन्नति का क्या करेंगे बांग्लादेश करने देखो क्या हो गया अगर हम सुरक्षित रहेंगे तो आगे जाके विकास होगा उन्नति होगी प्रगति होगी अगर हम सुरक्षित ही नहीं रहेंगे अगर हमारे दरवाजे तक कुछ लोग आकर खड़े हो जाएंगे तो हम कहा जाएंगे कहा जाएंगे और मुझे ऐसा लगता है कि ये रियल इश्यू ये सारे काम तो हो जाएंगे और ये सारे रियल इश्यू को हम अभी समझे चार महीने पहले समझे किस प्रकार का वोट कंसोलिडेशन हमने लोकसभा के चुनाव में देखा एक सिर्फ दुनिया का उदाहरण मैं हमेशा देता हूं धुले लोकसभा कॉन्स्टिट्युएंसी है उस धुले लोकसभा कॉन्स्टिट्युएंसी में छह विधानसभा क्षेत्र आते हैं हमारे कैंडिडेट के सुभाष भामरे जी पांच विधानसभा क्षेत्र एटी नाइन थाउजेंड की लीड दी पांच विधानसभा क्षेत्र ने सुभाष भामरे जी को वन लाख एटी नाइन थाउजेंड की लीड दी और एक मालेगांव ने वन लैख नाइन्टी फोर थाउजेंड माइनस दिया पांच हजार से सुभाष भामरे हार वोट कंसल्टेशन के लिए बात कर रहा हूं बगल में ईशान्य मुंबई में हमारे उम्मीदवार थे विही कोटेचा ट्वेंटी नाइन थाउजेंड वोट से आ रहे एक मानपुर शिवाजीनगर में एट्टी नाइन थाउजेंड फाइव हंड्रेड माइनस दिया एटी नाइन थाउजेंड फाइव हंड्रेड माइनस एक विधानसभा क्षेत्र पांच विधानसभा क्षेत्र का लीड एक विधानसभा क्षेत्र धोके निकालता है और उसके ऊपर लीड देखे हमारे कैंडिडेट को हरा देता है जिनको नरेंद्र मोदी जी को हराना था उन्होंने हंड्रेड परसेंट नरेंद्र मोदी जी के सामने वोटिंग किया लेकिन जिनको नरेंद्र मोदी जी को जिताना था क्या उन्होंने हंड्रेड परसेंट नरेंद्र मोदी जी के फेवर में वोटिंग किया यह मेरा सवाल है यह मेरा सवाल है हमारे यहां पर भी देखो फोर्टी एट वोट से हम भी बच गए जीत गए नहीं कहूंगा मैं मैं कहूंगा बच गए फोर्टी एट वोट से इकबाल मूसा उर्फ बाबा चौहान को साथ में लेने वाले उम्मीदवार तो को भी लोगों वो ने वोटिंग किया कैसे बॉम्ब ब्लास्ट के अक्यूज नहीं कन् को साथ में लेकर घूमने वाले को कैसे वोट दे और इसीलिए हमको अभी थोड़ा सा सजग होने की आवश्यकता है यह मैं कहना चाहता हूं सजग होने की आवश्यकता है मोदी जी तो दो में विकसित भारत तैयार करना चाहते विकसित भारत बनाना चाहते हमने कभी भी किसी जाति धर्म भाषा के ऊपर आधार के ऊपर काम नहीं किया मोदी जी ने सिलेंडर दिए उज्ज्वला योजना में तो सिलेंडर देते समय यह नहीं पूछा कि सिलेंडर लेने वाला आदमी हिंदू है मुसलमान है क्रिश्चियन है या ईसाई है यह नहीं पूछा जनधन अकाउंट खोले तो यह नहीं पूछा कि अकाउंट खोलने वाले का धर्म क्या है आज जब महाराष्ट्र की सरकार ने लाड़की बहिन योजना में हमारी महिला माता बहनों के अकाउंट में हर महीने के डेढ़ हजार रुपए डाले तो यह नहीं पूछा हमारी बहन को कि तू कौन से धर्म की है या कौन से जाति की है तू महाराष्ट्र में रहने वाली मेरी बहन है तेरे अकाउंट में डेढ़ हजार रुपए भेज दिए हमने नहीं पूछा मोदी जी ने जो तो काम किया उन्होंने कभी धर्म किया वो तो दो में विकसित भारत बनाना चाहते हैं लेकिन कुछ लोग हैं जो दो में एक अलग प्रकार के भारत की निर्मित करना चाहते हैं और ये मेरा सवाल है कि क्या आप इस भारत की निर्मित होने देंगे भारत के दो राज्यों की डेमोग्राफी बदल चुकी है एक वीडियो हुआ जहां पर एक व्यक्ति भाषण में कहता है कि वर्षाताई वर्षाताई बगल में जो कैंडिडेट जीती वो वर्षाताई वर्षाताई आपने पांच साल कुछ भी काम नहीं किया क्योंकि चलेगा हम आपको कुछ नहीं बोल सकते क्योंकि आपने उज्ज्वल निगम को हराया है क्या गुना है भाई उज्जवल निगम का उसका गुना यही है कि उसने अजमल साथ को फांसी तक पहुंचाया उज्जवल निगम का गुना यही है कि उन्नीस सौ बानवे के बॉम्ब स्फोट के आरोपियों को फांसी तक पहुंचाया उनके खिलाफ केस लड़ी जिन्होंने हिंदुस्तान के ऊपर हमला किया उनको फांसी तक पहुंचाया ये उज्जवल निगम का गुना हो सकता है यह गुना है उज्जवल निगम का और इसीलिए पांच साल तक कुछ भी काम नहीं करेंगे तो चलेगा क्योंकि आपने उज्ज्वल निगम को हराया ये जो मानसिकता है उस मानसिकता के खिलाफ की है लड़ाई है उस मानसिकता के खिलाफ की लड़ाई है यह लड़ाई कोई भारतीय जनता पार्टी की सरकार इस महाराष्ट्र में लाने की लड़ाई नहीं है यह लड़ाई कोई एकनाथ शिंदे जी को मुख्यमंत्री या देवेंद्र जी को और कुछ बनाने की लड़ाई नहीं है या मुझे यहां का विधायक चुन के देने की लड़ाई नहीं है यह हमारे अस्तित्व की लड़ाई है कुछ लोग मुंबई शहर का रंग बदलना चाहते हैं इस देश का रंग बदलना चाहते क्या हम उस रंग को बदलने देंगे क्या यह मेरा सवाल है यह मेरा सवाल है और इसलिए यह रियल इश्यू है यह रियल इश्यू है आज जिस प्रकार की मानसिकता डेवलप हो रही है जिस प्रकार की सेपरेटिस्ट मेंटेलिटी पनप रही है और जिस प्रकार से रंग बदलने की कोशिश हो रही है इस प्रकार की सारे प्रयत्नों को हमें परास्त करना इस प्रकार के सारे प्रयत्नों को परास्त करने की यह लड़ाई है ये हमारे आने वाले भविष्य के के पीढ़ियों अस्तित्व सुरक्षा और सुरक्षितता की लड़ाई है यह मैं आपको कहना चाहता पायलट मुंबईतला एक आमदार ज्यादा जानिवाणीवा जागृत है तोकसभा पराभासी दिना कारण अधखित करत एक आहे तो सेफ आहे हा संदेश एक प्रकारे आपल्या या क्लिपच्या माध्यमातून दिलेला आहे मित्रो हजारो संघ स्वयंसेवक असे महाराष्ट्रात मागच्या कित्येक महिन्यांपासून राबत होते तेव्हाही यश दिसत आहे यश नक्कीच सरकारच्या लाडक्या योजनांचं फलित आहे पण ग्रास रूटला तळागाळात जो झोपलेला जो हिंदू होता तो हिंदू जागा करण्याचं काम ज्यांनी केलंय त्यांचं श्रेय कुणालाच हिरावून घेता येणार नाही हिंदू अंडर करंट जागवणं सोपं काम नव्हतं कारण अनेकदा आपलं मरण समोर दिसत असूनही अहिंसा किंवा तत्सम विचारधारांच्या प्रभावाखाली मान तुकवणारा हिंदू आपण इतिहासापासून अनुभवतोय पण या वेळेला मुसलमानांच्या धर्मगुरूंनी उघड उघड वोट जिहात पुकारल्यानंतर त्याला उत्तर द्यायला आपण पुढे येणं गरजेचं आहे ही भावना मनात कुठेतरी सुप्तावस्थेत होती प्रत्येकाच्या मनात वाटत होतं पण ती जागृत करणं हे महत्वाचं काम होतं ते संघानं वेगवेगळ्या माध्यमातून केलं कीर्तनकार संत महात्मे प्रवचनकार यांनी देखील यावेळेस या, या धर्मकार्यात मोलाची भूमिका बजावली विधानसभेला करो या मरोचं स्वरूप देत अमित साटम असेल किंवा अगदी एखाद्या मंदिरात टाळ चिपळ्या विना घेऊन कीर्तन करणारा महाराज या मंडळींनी आपलं देशहित आणि कर्तव्य जोखलं होतं काय करायचंय दिशा स्पष्ट होती प्रत्येकाचे शब्द वेगवेगळे होते पण मिशन एकच हिंदू अंडर करंट पेटता करायचा तो झाला विधानसभेवर पुन्हा भगवा फडकला याचं सार श्रेय हिंदू अंडर करंटचं आहे आणि ते जागा करणाऱ्या असंख्य बेनाम स्वयंसेवकांचं आहे से. आता जागा झालेला हिंदू पुन्हा झोपू नये एवढीच अपेक्षा करतो आणि मी तुरतास इथेच थांबतो पुन्हा भेटूस तर आपली काळजी घ्या आणि या विजयाचे जी काही विश्लेषण आहेत वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या मुद्द्यांवर केली जाणार आहे ती पाहत राहा आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर अर्थात आकार डी धन्यवाद नमस्कार जय श्री राम